नमस्कार मित्र मैत्रिणी, दोन अंडे घेतली आहेत आपण अंड्याचं ऑमलेट करणार आहोत. हा अंड्याचा ऑमलेट आपल्याला कांदा टोमॅटो कापायची गरज नाही, नुसतं लसणावरच करणार आहे. जर ते दोन अंडे घेतले, हळद मीठ फक्त लागलं आहे, तर लसूण घेतलेलं आहे चेचून आणि मस्त की मिक्स करून घेतलेले अंडे, ह्याच्यामध्ये हळद मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हळद मीठ मिक्स करून घेणार आहोत आपण. आता इथं तेलमध्ये मस्त की लसूण परतून घेतलेला आहे छानपैकी. आता त्याच्यामध्ये ऑमलेटचा बॅटर टाकून घेतलेला आहे छानपैकी. आता मस्त की ऑमलेट करायचं आहे साधं. चटपट असं टिफिनला देऊ शकता किंवा चटपट असं मुलांना पटकन खायला देऊ शकता, तर घरातल्या कोणालाही ऑमलेट पटकन करू शकता आणि या ऑमलेटची एकदम चव छान लागते आणि झटपट होतो. कांदा कापायची गरज ना, टॅमॅटो कापायची गरज, थोडीशी कोथिंबीर फक्त टाकायची आणि चवीनुसार मस्त एक तिथं ऑमलेट तयार झालेला. तुम्ही ब्रेडबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, काही कशाबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. दा ऑमलेट तयार झालेलं आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईकचा सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. नसते बघता तुम्ही कमेंट्स आणि लाईक करायला विचारायचं नाही, तर सबस्क्राईबचं बटन नसेल दाबला तर प्लीज दाबा. त्याचा बघा मस्त की आपला ऑमलेट तयार झाला आहे. हा खालीवर करून घ्यायचा, छान शिजून द्यायचा, अजिबात कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर सगळा वेगळाच वास येतो, वैस वैस वास येतो. त्यामुळे आपल्याला हा ऑमलेट खालीवर करून परतून घ्यायचा आहे. तर ते ऑमलेट आपण परतून घेणार आहोत खालीवर करून छानपैकी. खालीवर करून मस्त मागे पुढे करून असं छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता पालटा करून घेणार आहे मी. आता जे थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, कोथिंबीर टाकून झाले की छानपैकी त्याला शिजून द्यायची थोडीशी कोथिंबीर. पुन्हा परतून घेणार आहे खालीवर करून घ्यायचं आहे. ऑमलेट आपला परफेक्ट तयार झालेला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही असे चार भाग करू शकता किंवा अख्खाच काढू शकता, काहीच हरकत नाही. आता मस्त की ऑमलेट तयार झालेलंच आहे, खायला तयार आहे ऑमलेट. मग या खायला ऑमलेट खूप सुंदर झालेला आहे. तर तुम्ही ब्रेडवर खाऊ शकता, चपातीवर, भाकरीवर खा. मी हा भाकरीबरोबर खाणार आहे कारण गावा ठिकाणी भाकरी चपातीच केली जाते, ब्रेड जास्तीत जास्त वापरलं जात नाही आमच्याकडे, पण खातो आम्ही कधीतरी खातो. पण तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता. चला तुम्ही, आता ऑमलेट तयार झाला आहे, पुन्हा भेटूया नवीन सिंगल. तर बाय बाय, मग या खायला ऑमलेट. मस्त झालेलं आहे ऑमलेट.